सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळ, तसेच सदस्य महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ पुणे। विद्यार्थी मित्रांनो, मी आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे। विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने पाहिलेली आहेत आणि या साधनांचा अभ्यास करत असताना आपण बघितलं की प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनांमध्ये तीन प्रकार पडतात आणि ह्या साधनांमध्ये पुरातत्वीय साधने, पुराभिलेखीय साधने आणि परकीय प्रवास वर्णने। मागच्या तासाला आपण पुरातत्वीय साधनांची चर्चा केली, आज आपण पुराभिलेखीय म्हणजेच लिटररी सोर्सेस म्हणजेच लिखित साधनं किंवा अभौतिक साधनांची आणि परकीय प्रवास वर्णने ची माहिती पाहणार आहोत। मित्रांनो, पुराभिलेखीय साधने म्हणजे लिहून ठेवलेली साधने होय। पुराभिलेखीय साधनांनाच लिखित साधने किंवा अभौतिक साधने असेही म्हणतात। हे साहित्य मुखोद्गत करून लिहून ठेवले जात असे। प्राचीन भारतीयांनी सुसंगत ऐतिहासिक माहिती लिहून ठेवण्याकडे फारसे लक्ष दिले नाही, त्यामुळे परदेशाप्रमाणे भारतात इतिहास ग्रंथ निर्माण होऊ शकले नाहीत। अशी बाह्य परिस्थिती असली तरी वस्तुस्थिती नाही। त्यांची इतिहास लिहिण्याची शैली इतरांपेक्षा भिन्न होती। रामायण, महाभारत, पुराणे, वंशावळी, प्रादेशिक बखरी, चरित्र, कथासंग्रह हे भारतीयांचे ग्रंथ आहेत। त्यांचे ऐतिहासिक मूल्य विद्वानांनी मान्य केले आहेत। भारतीयांनी मोठ्या प्रमाणात धार्मिक, साहित्यिक आणि शास्त्रीय ग्रंथाचे लेखन करून ठेवले आहे। या सर्व ग्रंथातून आपणास तत्कालीन राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक जीवनाची माहिती उपलब्ध होते। या ग्रंथांचा हेतू आध्यात्मिक असल्यामुळे त्यातून ऐतिहासिक सत्य शोधून काढण्याचे काम संशोधकांना करावे लागते। या ठिकाणी आपण पाहतो की पाश्चात्य विचारवंत भारताच्या इतिहासाच्या संदर्भात काय म्हणतात, तर पाश्चात्य इतिहासकार भारताच्या इतिहासाच्या संदर्भात म्हणतात की भारताला इतिहास नाही, कारण भारताचा इतिहास हा ऐतिहासिक पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने लिहिला गेलेला नाही। पण तसे नसून भारताच्या इतिहास लेखनाची पद्धती ही निराळी होती, हे आपणास दिसून येते। मित्रांनो, पुराभिलेखीय साधनांमध्ये सात प्रकार पडतात, त्यामध्ये वैदिक वाङ्मय, पुराणे, उपनिषदे, आरण्यके, महाकाव्य, बौद्ध व जैन वाङ्मय, अर्थशास्त्र आणि इंडिका। आपण वैदिक वाङ्मयाचा विचार करणार आहोत। वैदिक वाङ्मयामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद अशा प्रकारची चार वेद पडतात। सिंधू संस्कृतीनंतर भारतात वैदिक संस्कृती अस्तित्वात आली। या संस्कृतीचे वाहक स्वतःला आर्य म्हणवत असत। त्यांनी जे साहित्य निर्माण केले त्यांना वैदिक वाङ्मय असे म्हणतात। यजुर्वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदाची रचना आर्यांनी केली। ऋग्वेदामध्ये 10 मंडले असून त्यात 1028 सूक्त्या आहेत। यजुर्वेदामध्ये यज्ञविधी व कर्मकांड यांची माहिती आहे। सामवेदामध्ये 1810 ऋचा असून भारतीय संगीताची माहिती आपणास सामवेदातून मिळते। अथर्ववेदात 6000 ऋचा असून त्यात दुःख निवारक व सुखकारक मंत्रांचा समावेश, तसेच वैद्यकीय शास्त्राची माहिती आपणास मिळते। अशा प्रकारे भारताचे जगप्रसिद्ध असे हे चार वेद आहेत। पुराणे, उपनिषदे आणि आरण्यके। पुराणे ऐतिहासिक दृष्ट्या पुराणे हे अत्यंत महत्वाचे साधन आहे। पुराणांची संख्या 18 मानल्या गेली आहे। स्थूल मानाने इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन 500 पर्यंतचा कालावधी पुराणांचा मानला जातो। मत्स्य पुराण, वायू पुराण, विष्णू पुराण, ब्रह्मांड पुराण, गरुड पुराण, भागवत पुराण ही महत्वाची पुराणे आहेत। भारतीय धर्मकल्पना, संस्कार, देवी देवता, कर्मकांड, पूजा अर्चा, व्रतवैकल्य, भक्तिमार्ग, तीर्थक्षेत्र,
धर्मयात्रा, रूढी व चालीरीती इत्यादी माहिती आपणास पुराणांमधून मिळते. गुप्त काळाच्या पर्यंतच्या अनेक राजघराण्यांचा इतिहास आपणास पुराणातून कळतो. त्यानंतर उपनिषदे. उपनिषद हा शब्द उपनिषद या शब्दांनी मिळून बनलेला आहे. 108 उपनिषदे आहेत. विश्वाची उत्पत्ती, मानवी जीवनाचे रहस्य, ब्रह्म, माया, मोक्ष, आत्मा, त्याचबरोबर समाजव्यवस्था, नीतिमूल्य, भौतिक जीवन, सामूहिक जनकल्याण इत्यादी विषयाची चर्चा उपनिषदामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर आरण्यके. वैदिक ग्रंथांचा अंतिम भाग म्हणजे आरण्यके होय. भाषा व शैलीच्या अनुषंगाने आरण्यके ब्राह्मण ग्रंथाशी मिळते जुळते आहेत. एकांतवासात राहून अरण्यात शिकावे लागत असल्यामुळे त्यांना आरण्यके या नावाने ओळखले जाते. आरण्यात संहिता या मूळ ग्रंथाच्या रहस्यमय अंगाचे वर्णन आहे. आरण्यांना अनेक पवित्र मानले जात होते. त्याचे मनन, चिंतन, पठन वनाशिवाय इतर ठिकाणी करणे निक्षिप्त मानल्या जात असे. वानप्रस्थाश्रमात चिंतनासाठी आरण्यकाचाच पठन केल्या जात असे. महाकाव्य. रामायण या महाकाव्याची रचना महर्षी वाल्मिक ऋषींनी केली. त्यात 7 कांड असून 24,000 श्लोक आहेत. रामायणाचा मूळ विषय राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत, विभीषण, रावण या चरित्रावर आधारित आहे. या महाकाव्यात रामाला पुरुषोत्तम म्हणजेच पुरुषात उत्तम, प्रजाहित दक्ष, न्यायप्रिय राजा मानले गेले आहे. त्याचबरोबर हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या कोशलच्या राजाचा विस्तार व लंकेचा राजा रावणाशी झालेला राम रावण युद्धाचे वर्णन मुख्यत्वे रामायणामध्ये आहे. आदर्श पुरुष, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, पती, पत्नी, पिता, सेवक व राजा म्हणून राम प्रदर्शित झाले आहेत. रामाने लंकेवर केलेल्या स्वारीमधून आर्यांच्या दक्षिण भारतातील विस्ताराचा व आर्य अनार्य संघर्षाचा ऐतिहासिक माहिती या महाकाव्यातून मिळते. रामकथेच्या माध्यमातून उत्तर पथातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक जीवनाची माहिती आपणास मिळते. मित्रांनो, हे 1990-92 काळामध्ये रामायण नावाची सिरियल दूरदर्शनवर आली होती. ती खूप लोकप्रिय झाली होती. त्यातील ही काही क्षणचित्रे रामानंद सागरांनी ती त्या ठिकाणी प्रदर्शित केलेली होती. त्यानंतर महाकाव्य. महाभारताची रचना महर्षी व्यासांनी केली. जय व भारत हे महाभारताचे पूर्वीचे नाव होते. या महाकाव्यात 18 पर्व असून 1,00,000 श्लोक आहेत. महाभारतात कौरव पांडवांच्या संघर्षाचे वर्णन करण्यात आले आहे. महाभारतातून आपल्याला इसवी सन 2000 ते 600 पर्यंतचा राजकीय घटनांची माहिती मिळते. महाभारतात कौरव पांडवांचा संघर्ष हा केंद्रबिंदू आहे. एकाच वंशातील कौरव व पांडव यांच्यातील संघर्षाच्या रूपाने मानवी प्रवृत्तीचे वास्तववादी दर्शन महाभारतातून घडते. मनुष्य स्वभाव, अहंकार, द्वेष, मत्सर, स्वार्थ, कुटिलता, बंधुभाव, भावबंधकी, महत्वाकांक्षा या नैसर्गिक भावनांचे सूक्ष्म चित्रण प्रभावीपणे व्यासांनी महाभारतात केलेले आहे. भीष्म पितामह, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, द्रौपदी, द्रोणाचार्य, कर्ण, कुंती, शकुनी व कृष्ण ही महाभारतातील महत्वाची पात्रे आहेत. राजांची कर्तव्य, पात्रता, अधिकार, कायदा व न्याय, कर, युद्धनीती, राजनीती, परराष्ट्रनीती, वर्णव्यवसाय, वर्णव्यवस्था, विवाह पद्धती, स्त्रियांचा दर्जा, धर्मसंकल्पना, आर्थिक स्थितीची माहिती आपणास या महाभारत या महाकाव्यातून मिळते. बौद्ध वाङ्मय. बौद्ध वाङ्मयातील बहुतेक ग्रंथ हे पाली भाषेत लिहिले गेलेले आहेत. बुद्धाने सांगितलेले तत्वज्ञान
व बौद्ध पंडिताची रचना अशा प्रकारात बौद्ध साहित्याची निर्मिती झाली आहे। त्रिपिटक हे बौद्ध धर्मग्रंथाचे प्रमुख ग्रंथ भांडार आहे। विनयपिटक, स्तुत्तपिटक, अभिधम्मपिटक हे तीन त्रिपिटके आहेत। विनयपिटिकात भिक्षुणीच्या आचरणाचा तपशील दिला आहे। स्तुत्तपिटिकात बुद्धाचे संवाद प्रवचनाचा संग्रह आहे। अभिधम्मपिटिकामध्ये बुद्धाच्या विचारांचा तात्विक चर्चा करण्यात आली आहे। याशिवाय आत्मा, निर्वाण, पुनर्जन्म, प्रत्युत समुपदानाचा सिद्धांत मांडण्यात आला आहे। याशिवाय दीपवंश, महावंश, महावस्तू, ललिता विस्तार, मिलिंद पन्हा, बुद्धाचे चरित्र, धम्मपद, सिंहनिका, दिव्यावदान इत्यादी महत्वाचे ग्रंथ आहेत। या ग्रंथातून तत्कालीन सामाजिक धार्मिक स्थितीवर प्रकाश टाकण्यात आला आहे। मिलिंदपन्हा या ग्रंथाची निर्मिती राजा मिनंडर व बौद्ध पंडित नागसेन यांच्या संवादामधून झाली आहे। बौद्ध ग्रंथातून बौद्ध तत्वज्ञानाची चर्चा करण्यात आली आहे। दिव्यवदान, दीपवंश, महावंश मधून अशोकाचे पूर्वचरित्र व धार्मिक धोरणाचे वर्णन केले आहे। या ग्रंथातून महाराष्ट्रातील सातवाहन घराण्याची माहिती मिळते। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातून बुद्धकालीन माहिती मिळते। सिद्धार्थाने गृहत्याग रोहिणी नदीच्या पाणी वाटपाच्या प्रश्नावरून केला, हे वास्तववादी पुरावे डॉक्टर बाबासाहेबांनी या ग्रंथात विशद केलेले आहे। त्यानंतर मॅगेसिनिसचा इंडिका, मौर्य घराण्यातील विश्वासार्ह माहिती पुरविणारा ग्रंथ म्हणजे इंडिका हा होय। सेल्युकस निकेटर व चंद्रगुप्त मौर्य यांच्यात झालेल्या तहानुसार ग्रीक राजदूत मॅगेस्थिनिस हा मौर्य दरबारी 6 वर्ष होता। त्याने प्रत्यक्ष पाहिलेली माहिती आपल्या इंडिका नामक ग्रंथात लिहून ठेवली आहे। मॅगेस्थिनिसला भारतीय संस्कृती, धर्म, चालीरीती, भाषा संबंधीचे ज्ञान अपुरे असल्यामुळे त्यात बरीच माहिती असंदिग्ध आहे। मॅगेस्थिनिस हा कमी काळ व ठराविक परिसरात राहिल्यामुळे त्याचे वर्णन विशिष्ट प्रदेशापुरते मर्यादित राहिले। या त्रुटी ही त्रुटी मान्य करून चंद्रगुप्ताच्या काळातील सैन्य व्यवस्था, पाटलीपुत्राचे प्रशासन, समाजस्थिती, राजदरबाराचे केलेले चित्रण यासाठी हा ग्रंथ प्राचीन भारताचा इतिहास समजण्यास